नमस्कार. शोभा देशमुख किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला उडदाचे वडे कसे करायचे याची रेसिपी दाखवणार आहे. ही उडदाची डाळ आपण 5-6 तास भिजवून घेतली. तुम्ही 5-6 तास भिजवा. हे बघा, अगदी मुरू द्या ही डाळ, अगदी सॉफ्ट होऊ द्या. त्याला लागणारे साहित्य, मी तांदूळाची पिठी घेतली आहे. तांदूळाचं पीठ, कोथिंबीर, मोड आलेली मेथी आहे माझ्याकडे, मी नेहमी वापरते, पण तुम्ही याच्यापेक्षा कमी घ्या, म्हणून मी जास्त घेतली. ही कमी कडू असते म्हणून तुम्ही याच्या हाफ घ्या, 1 चमचा घ्या. सोप, मीठ आणि आल्याचे 2 तुकडे आणि मिरची आणि धने, जिरं, लाल तिखट, मीठ आहे. आणि हे याचं सांगायचं म्हणजे हे पोहे असतात आपले, पोहे भाजा थोडे आणि हे मिक्सर मधनं काढा. अशी पावडर, ही अशी पावडर तुम्ही फाईन पावडर काढून अशी चरचरीत रव्यासारखी काढून ठेवा. ही पावडर तुम्हाला भरपूर रेसिपी मध्ये वापरता येते. जर आपलं वड्याचं सैल झालं तर त्याच्यात 3-4 चमचे तुम्ही टाकू शकता. तसेच आपली कोशिंबीर जर सैल झाली, कोशिंबीरीला पाणी सुटतं केव्हा केव्हा काकडीच्या मुळ्याच्या, तर तुम्ही हे 1 चमचा याचा असंच टाकून द्यायचं. ते तुमची कोशिंबीर सुद्धा छान आवळून येते. तर आपण आता वड्याची डाळ मिक्सरला लावूया. मिक्सरमध्ये डाळ टाकली आहे आपण, त्याच्यामध्ये आता आपण मेथ्या टाकूया. मेथ्यांची चव खूप छान लागते. मेथ्या, चव, मीठ टाकते. मीठ चवीप्रमाणे टाका, कमी टेस्ट करून तुम्ही कमी जास्त करू शकता. याच्यात मी हळद टाकते. हळद 1 टीस्पून, छोटं, जास्त नाही टाकायचं हळद वड्यामध्ये. थोडी धनेपूड, जास्त नाही, धनेपूड आणि थोडंसं जिरं, थोडं जिरं टाका. थोडी भाजलेली जिऱ्याची पूड टाकते मी. आणि आता आपल्याला कोथिंबीर टाकायची तिच्यावर. कोथिंबीर टाकूया भरपूर प्रमाणात. आणि हे तांदूळाचं पीठ मोठं हे आहे, थोडं टाकूया. थोडं मग नंतर आपल्याला सैल झालं तर वापरता येतं. आणि 2 आल्याचे तुकडे आणि 4-5 मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. आणि तेल जवळजवळ 1 चमचा दाखवते मी तुम्हाला. याचं कारण म्हणजे ह्या चमच्याने हे तेल आहे ना, हे सगळं छान मिक्स होतं त्या वड्यामध्ये. वरून एवढं मिक्स होत नाही, ते मिक्सरमध्ये छान मिक्स होतं, म्हणून आपण त्याच्यामध्येच तेल टाकायचं. आणि आता हे आपण सर्व मिक्सरला लावूया. थोडंसं पाणी टाकावं लागेल मला असं त्याच्यामध्ये मिक्सर फिरवताना, म्हणून मी थोडंसं पाणी ऍड करते आणि हे मिक्सरला लावून घेते. आता हे मिक्सर मधनं असं जाडसरच काढायचंय, बारीक करायचं नाही, कणी अशी रवाळ. हे आता आपण पॉट मध्ये काढून घेऊया. हे आता आपलं छान झालेलं आहे, घट्ट छान झालेलं आहे. तर आपण आता थोडंसं याचं पाणी ऍड करू, मला घट्ट वाटतं. आणि हे असं आपल्याला कोथिंबीर टाकूया आणि असं भरपूर आता असं आपल्याला फेटायचं आहे, भरपूर करायचं असं. हे बघा, असं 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 हे फेटून घ्यायचं. तुम्ही हाताने फेटलं तर हाताने फेटा किंवा इतर कशाने पण फेटा, पण असं छान फेटून घ्यायचं. का मी सांगते तुम्हाला, असं छान पोकळ झालं पाहिजे. मी थोड्या वेळ रेस्ट दिली या डाळीला, त्यामुळे ते छान फुलून आलेलं आहे. त्यामुळे वडे खूप सॉफ्ट होतात. हे मी आता याच्यात थोडंसं तेल टाकते, मोहन म्हणून कडकडीत.
आणि अजून फेटते थोडं त्याला. छान फ्लफी झालं. जुनी डाळ असली तर वडे फुलत नाहीत जास्त. नवीन डाळ असली की खूप छान टम फुलून येतात हे वडे. ही माझी डाळ जुनी आलेली दिसते. आणि हे असं घ्यायचं नवीन लोकांनी. ही वाटी घ्यायची, याला प्लॅस्टिकचा कागद असा ठेवायचा आणि हा कागद असा मारून असं पकडायचा. असं छान इझी होतं. याला तेलाचा हात लावायचा. पाण्याचा हात लावला तर पाणी तेल उडू शकतं. जास्त पाण्याचा वापर करू नका नवीन लोकांनी. ज्यांना सवयी असतात त्यांना आता प्रॉब्लेम नसतो, पण नवीन लोकांना हे टीप देते मी. हे माझं तेल तापलेलं आहे, हे बघा असं ठेवायचं. हात सुद्धा आपले जास्त भरत नाही आणि करायला पण सुटसुटी. असा वडा हा आपले सॉफ्ट वडा होतो. आता माझं पण खूप असं हायवर नाही ठेवलं. हायवर ठेवलं तर एकदम काळा होऊन येईल वडा. मीडियम आहे, एकदम तुमचा काळा काळा होईल वडा. असा घ्यायचा, असं सोडायचा. आता मी दुसरा वडा दाखवते. हे बघा, तो वडा होईपर्यंत आपला दुसरा वडा पण होतो. थोडा पाण्याचा हात घ्यायचा. बघू शकता असे वडे अलगद घ्यायचं काढून असं हातावर. कुठला तर तुटू द्यायचा, एखादा तुटू शकतो, तुटू पण शकतो, तुटू द्यायचा. म्हणजे 4-5 वडे बनला जेव्हा तुम्ही करा. नवीन लोकांना मी 2 सांगते. थोडा गॅस बनवा, त्याच्यावर असं तेल सोडायचं म्हणजे तो वडा असा फुलतो. ही माझी डाळ थोडी जुनी आली म्हणून हा वडा फुलत नाही. एकशे टम फुलतात ते वडे, फुलून येतात. छान फुलून येतो वडा आणि एकदम सॉफ्ट वडा असतो हा. बघू शकता इतका सॉफ्ट वडा झालेला आहे. असं छान फुलून राहिला वडा हा तेलामध्ये. हा पण वडा फुलून राहिला. गॅस थोडा वाढवलाय मी. तुम्ही हा सोयीप्रमाणे बघा. थंड तेल, गरम तेल त्याच्याप्रमाणे तो जास्त थंड तेलात पण ठेवू नका, ते फुलणार नाही. हे सॉफ्ट असतात हे वडे. थंड झाल्यानंतरही सॉफ्ट वाटतात खायला, कडक नाही वडा. काठायला लागतात, छान फुलून येतात. छान फुलले पाहिजे. झाले वडे. आता थोडीसं उडदाच्या वड्याला वेळ लागतो त्याच्यावर राहायला. थोडा गॅस आपला कमी करूया, थोडा वेळ लागतो थोडा. पकोड्यासारखा वडा होत नाही, खूप असते ना डाळ, त्याच्यामुळे छान कलर पण छान गुलाबी गुलाबी, छान गुलाबी गुलाबी वडे असे फुलून येतात ते वडे. अशा प्रकारे वडे करा. अतिशय टेस्टी डिश झाली आहे वड्यांची. तुम्ही हे वडे नैवेद्याला वापरू शकता, कुळाचार असतो त्यावेळेस, आणि श्राद्धाला सुद्धा हे वडे, उडदाचे वडे, त्याच्यामध्ये दुसरी डाळ मिक्स करत नाहीत. प्लेन उडदाचे वडे श्राद्धाच्या स्वयंपाकाला असतात आणि केव्हाही तुम्ही स्नॅक्स म्हणून याचा वापर करू शकता. तुमच्याकडे जर मेथी आवडत नसेल तर मेथी नका टाकू, बडीशेपचा वापर करा. सोडा वगैरे वापरू नका आणि फेटून चांगले वडे करा. माझी ही डिश तुम्हाला कशी वाटली त्याबद्दल मला जरूर कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. अशाच हेल्दी आणि मस्त डिश तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे.